हॅलो फ्रेंड्स, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये। तर आज आपण बघणार आहोत आपली जी जुनी रेनकोटची पॅन्ट असते ती जर फाटली असेल किंवा छोटासा कट झाली असेल तर त्या ठिकाणी स्टिच कसं करायचं किंवा त्या ठिकाणी काय लावायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। जसं की म्हणजे आपली जी जुनी पॅन्ट आहे तिला वापस रियूज कसं करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर चला मग लगेचच आपण आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया। तर बघा ही घेतलेली आहे मी माझी जुनी पॅन्ट, जी की रेनकोटची पॅन्ट आहे। आणि हे बघा इथं ही फाटलेली आहे आणि तिथं आपल्याला आता स्टिच करायचं आहे किंवा तिथं काहीतरी चिटकवायचं आहे, तर ते आपण आता बघणार आहोत। तर सगळ्यात पहिल्यांदा ही जी पॅन्ट आहे त्याला आपल्याला उलट करायचं आहे, उलटी करून घ्यायची आहे ही पॅन्ट। तर इथं मी ही पॅन्ट उलटी केलेली आहे आणि हे बघा इथं एवढं मोठं छेद पडलेलं आहे। तर तुम्हाला बोट घालून दाखवते की इथं केवढं कट झालेलं आहे ते। हे बघा एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं कट झाले आणि त्याच्यामुळे आपली जी पॅन्ट आहे आत जी आपण रेनकोटच्या आतमध्ये जी पॅन्ट घातलेली आहे ती पूर्णपणे भिजून जायलेली आहे। तर ह्याला आपल्याला आता पहिल्यांदा इथं चिटकवायचं आहे आपल्याला सेलोटेप। तर मी इथं एक सेलोटेप घेतलेला आहे आणि इथं हे जेवढं कट झालेलं आहे त्याच्यापेक्षा मोठ्या साईजचा थोडा सेलोटेप घ्यायचा आहे आणि त्याच्यावर चिटकवायचा आहे। तर हे बघा ह्या अशा प्रकारचा मी इथं सेलोटेप घेतलेला आहे आणि इथं जेवढं काही हे कट झालेलं आहे त्याच्यावरती मी हा सेलोटेप चिटकवणार आहे। आणि सगळ्यात पहिल्यांदा ही जी पॅन्ट आहे ती आपल्याला एकदम परफेक्टली स्ट्रेट करायची आहे, कारण तिथं गुढ्या पडल्या नाही पाहिजे, तिथं फोल्ड नाही झालं पाहिजे त्याच्यामुळे। तर इथं मी हा सेलोटेप चिटकवलेला आहे आणि एकदम प्रेस करायचा आहे, म्हणजे तो एकदम परफेक्टली तिथं चिटकला पाहिजे, कुठूनच गॅप नाही राहिला पाहिजे त्याच्यामुळे। तर इथं हा सेलोटेप चिटकवून झालेला आहे। आता ही जी पॅन्ट आहे त्याला आपण आता सवाशी करून घेऊयात, म्हणजे जी उलटी केली होती त्याला आता सरळ करून घेऊयात। तर इथं मी हे पॅन्ट जी आहे ती केलेली आहे सरळ आणि पहिल्यांदा आता आतल्या बाजूने आपण सेलोटेप लावलेला आहे आणि आता वरच्या बाजूने ह्याच्यावर आपल्याला लावायचं आहे फेविक्विक, ज्याच्यामुळे पावसाचं जे पाणी आहे ते आतल्या बाजूला जायला नको म्हणून। पावसाच्या पाण्यामुळे आतला जो सेलोटेप आहे तो पण निघू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला वरच्या बाजूने ह्याच्यावर हे जे फेविक्विक आहे ते लावायचं आहे। त्याच्यामुळे आतला सेलोटेप आणि हे वरचं जे कापड आहे ते दोन्ही एकदम घट्ट चिटकतील त्याच्यामुळे। तर इथं हे आपलं जे फेविक्विक होतं ते पण लावून झालेलं आहे अशा प्रकारे। तर ह्याच्यामुळे जे पावसाचं पाणी आहे ते आतल्या बाजूला जाणार नाही आणि आतला जो सेलोटेप आहे तो पण निघणार नाही। वाटलं तर तुम्ही ह्याच्या वर पण एक सेलोटेप लावू शकता, पण तो जास्त दिवस टिकणार नाही। तरी पण आपण ह्याच्यावर सेलोटेप लावूयात, जेवढे दिवस जाईल तेवढे दिवस जाईल त्याच्यामुळे। तर मी इथं हा एक आता सेलोटेप घेतलेला आहे, जेवढा आपण आतल्या बाजूने लावलेला आहे तेवढाच आपल्याला वरच्या बाजूने पण लावायचा आहे, म्हणजे हे जे छिद्र आहे ते पूर्णपणे झाकलं जाईल त्याच्यामुळे। तर इथं मी हा सेलोटेप लावलेला आहे वरच्या बाजूने पण वरचा जो सेलोटेप आहे तो जास्त दिवस टिकणार नाहीये, कारण पावसाचं पाणी सगळं आपलं ह्याच्यावरच लागणार आहे आणि सेलोटेप पावसामध्ये राहत नाही, लगेच गळून जाणार आहे। हे लई झालं खूप दिवस नाही, पण 4-5 दिवस हे फक्त वरचा सेलोटेप राहणार आहे आणि नंतर निघून जाणार आहे ते मनानच, पण आतला जो सेलोटेप आहे तो कायमचा राहणार आहे। तर अशा प्रकारे आपल्याला ही ट्रिक यूज करायची आहे। तुमची जर पॅन्ट वगैरे फाटली असेल किंवा रेनकोट वगैरे फाटला असेल कुठं किंवा कट झाला असेल तर ही होती आपली छोटीशी ट्रिक। कशी वाटली ते सांगा। कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? ही छोटीशी ट्रिक कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्स मध्ये। चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, त्याच्यामुळे येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळून जाईल। तर चला मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।